वरच्या हाताने मी हा केक कट करून सुद्धा दाखवते आहे तुम्हाला, कारण त्याला खाण्याची खूप घाई आहे, कधी तो मिळेल म्हणून. बस वेट, तुम्ही बघू शकता अगदी फ्लफी. हा गरम आहे ऍक्च्युली थोडा, त्यामुळे असं वाटतोय. आणि स्पॉन्ज पण बघू शकता, अगदी मस्त आला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही आहे. नक्की ट्राय करून बघा आणि हा हेल्दी केक सगळ्यांना खाऊ घाला. रवा मँगो केक बनवण्याकरता, आंब्याचा केक बनवण्याकरता इथे मी 2 आंबे घेतलेले आहे. खूप मोठ्या साईजचा असेल तर 1 घ्या, हे मीडियम साईजचे, त्यामुळे मी 2 घेतलेले आहेत. त्यानंतर सुजी घेतलेली आहे, रवा 1.5 कप सुजी. म्हणजे याच कपने मी सगळे मेजरमेंट घेतलेले आहे. मेजरमेंट कपचा वापर करा. तसेच 1/2 कप मी शुगर घेतलेली आहे, पावडर शुगर. 1/3 कप मी ऑइल घेतलेला आहे, सनफ्लॉवर ऑइल. ते हलकं असतं, याऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तसंच 1/2 कप मी मिल्क घेतलेला आहे, दूध घेतलेला आहे, रूम टेम्परेचरचं आहे. आपण रवा केक बनवत आहोत त्यामुळे हा गोड आहे, तर त्यासाठी मी मीठ घेतलेला आहे. चवीनुसार अर्धा चमचा किंवा थोडं वापरलं तरी चालेल. ड्रायफ्रुट्सचे काप घेतलेले आहे. तसेच 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेला आहे, 1/2 टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. सुरुवात करूयात. सर्वप्रथम जो रवा आहे तो मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊयात आणि फाईन अशी पावडर तयार करून घेऊयात. खूप बारीक रवा असेल, खूप अगदी बारीक मिळतो, तो असेल तर मिक्सरला बारीक करण्याची आवश्यकता नाही. पण थोडा जाडसर आहे, बघू शकता तुम्ही, त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बारीक मी करून घेतलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने. एका आपण मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. असं बाउल घ्या ज्यातच आपल्याला सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करता येतील. त्यानंतर परत त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये पावडर शुगर, अख्खी साखर घेतली तरी चालेल, पूर्ण साखर असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. थोडं चवीनुसार मीठ, त्यानंतर तेल, एकदा मिक्सरला असं घर्र फिरवून घेऊयात. बारीक केलेली पेस्ट मी काढून घेते, यात मिक्स करून घेऊयात. यातच आपल्याला आंबा सुद्धा घालून घ्यायचा आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे नापच्या सहाय्याने. किंवा वेळ नसेल तर आधी तुम्ही गरचा गर काढून ठेवला तरी चालतो. बघू शकता अशा प्रकारे आतला मी गर काढून घेणार आहे. आंब्याचा सीझन संपायच्या आधी नक्कीच हा केक तुम्ही ट्राय करू शकता. कुठलाही आंबा घेतला तरी चालेल, हापूस किंवा पायरी, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे येतात. तो किती गोड आहे त्याप्रमाणे साखर हे होते, पण मोस्टली गोड असतात खरं तर आंबे, त्यामुळे आपण 1.5 कप जर रवा घेतला असेल तर अर्धा कप साखर पुरेशी आहे. मी दोन्ही आंब्याचा गर काढून घेणार आहे. मी आंब्याचा पूर्ण पल्प काढून घेतलेला आहे. 2 छोटे होते मध्यम आकाराचे, त्यामुळे 2 घेतले, नाहीतर तुम्ही 1 मोठा वापरू शकता. झाकण लावून याची एक प्युरी तयार करून घेऊयात. याच मिश्रणामध्ये हे प्युरी टाकून घेते आहे. संपूर्ण प्युरी टाकून घेऊया. कधी पिकनिकला जायला, कधी मुलांच्या टिफिनवर किंवा दुपारच्या चहासोबत सुद्धा हा आंब्याचा केक अप्रतिम लागतो. विशेष म्हणजे यात मैदा नाही आहे, त्यामुळे हेल्दी आहे आणि एक फळ सुद्धा पोटात जातं. सर्व मिश्रण आपण एकत्रित केलं आहे. चमच्याने मिक्स करून घेते आहे. रवा पूर्ण मिश्रण ऑब्झर्व करतो, त्यामुळे याला अर्ध्या तासासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. यानंतर 1/2 कप यात दूध घालून घेते आहे मी. परत आपल्याला दूध लागणार आहे, कारण रेस्ट करायला ठेवल्यानंतर संपूर्ण रवा हे सर्व मिश्रण शोषून घेतो. मस्त बॅटरच असं एकदम यम्मी दिसते आहे. केक झाल्यानंतर परत खूप छान होतो. आपल्याला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नंतर घालायचं आहे, जेव्हा आपण बेक करतो तेव्हा. आधीच घालू नका. याची कन्सिस्टन्सी बघू शकता, इतकी ठीक आहे. पण जेव्हा आपण बेक करायला ठेवू तेव्हा परत आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. ते किती घालायचं ते नंतर सांगते.
याला आपल्याला अर्ध्या ते पाऊण तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर चेक करून बघूया. मस्त. परत एकदा मी फेटून घेणार आहे. बघा, जरा मगाशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी होती, पण आता अगदी थिक झालेला आहे. त्यामुळे आता परत आपल्याला दुधाची गरज आहे. तेव्हा आपण 1/4 कप दूध घातलं होतं, आता आपल्याला हाफ कप परत दूध घालून घ्यायचं आहे, अर्धा कप. या केक साठी मी 7 इंचचा केक टीन घेतलेला आहे आणि यात बटर पेपर टाकून घेतलेला आहे त्याच साईजचा. यावर थोडं परत मी तेल लावून घेते आहे. बटर पेपर लावल्यानंतर तेलाची गरज नाही आहे, पण चिपकू नये यासाठी परत आपल्याला प्रिकॉशन घ्यायची आहे. साईडला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे, कारण कधी कधी चिपकून बसतो ते केक. त्यामुळे हे करा. तूप लावलं तरी चालेल किंवा मग संपूर्ण बटर पेपर टाकून घेतला तरी चालेल. केक टीन आपला रेडी झालेला आहे. यातच आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे आणि मिश्रण परत एकत्रित करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे. परत आहे ते दूध घालून घेते आहे. संपूर्ण मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जास्त वेळ वाया घालवायचा नाही आहे. जो केक टीन रेडी करून घेतला होता त्यात मी टाकून घेते आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. याला अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं आहे, कारण जे एअर्स असतात, एअर बबल असतात, ते निघून जातात. टॅप करून घेतलेला आहे. यावर मी ड्रायफ्रुट्सचे काप घालून घेते आहे वरनं. मस्त. आपल्याला एक कढईमध्ये याला बेक करून घ्यायचं आहे. आधी 10 मिनिटं आधी प्रीहीट करायला ठेवली होती कढई. थोडं मीठ घातलं होतं, जे मी नेहमी यूज करते, आणि स्टँड ठेवून घेतलेला आहे. यावर आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. यावर अशा पद्धतीने ताट ठेवून घेते आहे. मीडियम टू लो फ्लेम वर आपल्याला 45 मिनिट्स याला बेक करून घ्यायचं आहे. 45 मिनिटानंतर चेक करून बघूया केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही म्हणून. वाव, मस्त. सुरी टाकून बघते आहे. क्लीन निघाली तर व्यवस्थित बेक झाला आहे. क्लीन आहे सुरी, म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. याला पूर्णपणे थंड होऊ देऊयात 1 ते 2 तास. त्यानंतरच डिमोल्ड करून घेऊयात, कारण आपण जेव्हा जेव्हा युट्यूबला व्हिडिओ बघतो तर एकदम भराभर प्रोसेस दाखवते, पण जेव्हा गरम असतो, टेम्परेचर भरपूर असते आणि डिमोल्ड करायला जातो तर तो तुटण्याची फार शक्यता असते. त्यामुळे पूर्णतः थंड करून घेऊयात, त्यानंतर केक पूर्णपणे थंड झालेला आहे. फार थंड झालेला नाहीये, पण वरदला खूप भूक लागलेली आहे, त्याला कधी मिळेल असं वाटतंय. त्यामुळे मी सुरीने याच्याकडे काढून घेते आहे. असं केल्यामुळे डिमोल्ड करताना तुटण्याची फार शक्यता कमी असते. साइडने आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. सुरीने अशा कडा काढून घ्यायच्या आहे चारही साइडने. यावर मी प्लेट ठेवून घेते आहे. वाव, मस्त. बटर पेपर काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती स्पॉन्जी आणि मस्त आपला केक तयार झालेला आहे. खूप गरम आहे. मस्त प्लेटिंग करून घेऊयात. वा, किती सुंदर आणि स्पॉन्जी मँगो केक तयार झाला आहे. मैदा न वापरता रव्यापासून बनवलेला हा केक नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा, हाईप करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. पुन्हा भेटू अशा टेस्टी आणि सोप्या रेसिपी सोबत. धन्यवाद.